गुरुर्ब्रह्म गुरुविष्णुः गुरुर्दे महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे bye I... सांगत आहे ते तुम्ही शांत दिसून आज गुरु पौर्णिमा या विशेष दिवशी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्राण धन्यवाद to deliver on a speech on Guru Purnima. Gu Guru Purnima is a religious Hindu festival. It dedicated to offering all spiritual and academic gurus. This festival is celebrated in India, Nepal and Bhutan by Hindu, Jain and Buddhist. It is typically falls on full moon day in Hindu month of Ashad. Guru Purnima is special as Rishi Rishivas is the author of Mahabharata. He was born on this day. Buddhist author this day and he gave first sermon on this day.

वास्तव्याचे डोळे लागतात स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागतात यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुंचे गुरुंचे आशीर्वाद लागतात नमस्कार मी अश्विनी शिंदे आज गुरुपौर्णिमा मा मा सर्वप्रथम माझ्या सर्व गुरूंना मी वंदन करते आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले जाते कारण गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात अशाच पौर्णिमेला व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात गुरु या शब्दामध्ये सर्व काही सामावले आहे म्हटले जाते योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस काही करू शकत नाही महर्षी व्यास गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण महाभारतातील आदर्श आजही युवकांना नवी दिशा देता। आई देतात आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात कोकिळेच्या आवाजात जरी माधुर्य असेल तरी कंठ फुटण्यास जसा वसंत ऋतूच यावा लागतो त्याप्रमाणे मनुष्य जवळ कितीही ज्ञान उपजत असेल तरी ते फुलद्रुप होण्यासाठी त्याला सद्गुरूपासूनच पासूनच चालना मिळावी लागते

गुरुर्ब्रह्मा गुरुष्णुः गुरुर्देव महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्रीगुरवे नमः गुरुर्ब्रह्म गुरुविष्णुः गुरुदे महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्रीगुरवे नमः गुरुर्ब्रह्म गुरुविष्णुः गुरुर्देव महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्रीगुरवे नमः गुरुर्ब्रह्म गुरुविष्णुः गुरुर्दे साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे तस्मै श्री गुरवे नमः